नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मुकेश मुसळे, होमिओपॅथिक तज्ज्ञ. गेली 15 वर्षांपासून गोविंदनगर नाशिक येथे प्रॅक्टिस करतोय. एक मजेदार केस माझ्या प्रॅक्टिसमध्ये आलेली. काही दिवसांपूर्वी 16-17 वर्षाची तरुणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तिला अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालेलं आणि त्यानंतर न्यूमोनिया झाला. त्या न्यूमोनियामध्ये तिला कफची सुरुवात झाली, तर तो कफ काही थांबतच नव्हता. म्हणजे कुठल्याच पोझिशनला तिचा कफ कमी होत नव्हता. मॉडर्न मेडिसिन्सच्या डॉक्टरांनी भरपूर प्रयत्न केलेत. त्यांनी अँटीबायोटिक्स दिले, इनफॅक्ट अँटी ॲलर्जिक्स देऊन बघितले, परंतु कफ काही जाईना. कफ सिरप दिलेत. गेली 6 ते 7 दिवसांपासून ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, परंतु तिचा कफ जात नव्हता. तिचे वडीलही डॉक्टर आहेत. तर त्यांनी ही केस माझ्याकडे आणलेली. तर सांगायचं तात्पर्य की अशा केसेस होमिओपॅथीने खूप चांगल्या पद्धतीने आम्ही हँडल करू शकतो, जर पेशंट आमच्याकडे अप्रोच झाला तर. तिची केस हिस्ट्री मी व्हिडिओ कॉलवरती घेतली आणि सगळे डिटेल्स विचारले. 6 ते 7 दिवसांपासून ती कुठल्याच पोझिशनला तिचा कफ कमी होत नव्हता. ती झोपलेली सुद्धा नव्हती, परंतु होमिओपॅथिक मेडिसिन्सने आमूलाग्र बदल तिच्यामध्ये घडवला आणि विदिन 2 आवर्स, म्हणजे पुढच्या 2 तासांमध्ये, औषध सुरू केल्यापासून पुढच्या 2 तासांमध्ये साधारणतः 10 ते 15 मिनिटात मी मेडिसिन रिपीट करायला लावलं होतं. तिला खूप चांगलं रिलीफ मिळाला. ॲटलिस्ट औषध दिल्यानंतर ती झोपू शकली. म्हणजे होमिओपॅथिक मेडिसिन खूप फास्ट काम करतात, इरेस्पेक्टिव्ह ऑफ तुमचं डायग्नोसिस काय आहे, तुम्हाला कुठला आजार झाला आहे. त्यापेक्षा जर पेशंटची प्रकृती आम्हाला समजली, पेशंटबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाली, तर आम्ही नक्कीच अशा पेशंट्सला हॉस्पिटलाइज असेल तरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देऊ शकतो. मला सांगायला आवडेल माझ्या होमिओपॅथिक मित्रांसाठी की ह्या पेशंटचं मेन कॅरेक्टरिस्टिक मॉडॅलिटी जे मी घेतलं आणि टोटॅलिटीची बॅलन्स केली आणि मेडिसिन्स काढलं, तर मेडिसिनचं नाव आहे नक्सओमिका. आणि या पेशंटमध्ये मी बघितलं की पेशंट लाईंग डाऊन पोझिशनला ॲग्रेवेशन होतं जास्त. म्हणजे तिला बसल्यानंतरही त्रास होता, झोपल्यानंतरही त्रास होता, पुढे वाकल्यानंतरही त्रास होता. म्हणजे ती कुठल्याच पोझिशनला कम्फर्टेबल नव्हती.